भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 66वा महापरिनिर्वाण दिन आहे। आज बाबासाहेबांच्या स्मृतींना अभिवादन करण्यासाठी जगभरातून अनुयायी मुंबईत येतात। चैत्यभूमीवर रात्रीपासून रांगा लावून शिस्तबद्धरित्या दर्शन सुरू आहे। उपमुख्यमंत्री सकाळी 8 वाजता चैत्यभूमीवर बाबासाहेबांच्या स्मृतींना अभिवादन करणार आहेत। मुंबईत आलेल्या अनुयायांची कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी महापालिका प्रशासन राज्य सरकार यांनी विविध सुविधा पुरवल्या आहेत। अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी गणेश कवडे यांच्याकडून। गणेश, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि राज्यपाल सुद्धा या ठिकाणी बाबासाहेबांच्या स्मृतींना अभिवादन करण्यासाठी येणार आहेत। त्याआधी रात्रीपासूनच भीम अनुयायांचा इथे गर्दी दिसतीये, मोठ्या प्रमाणात रीघ लागलेली दिसतीये। नक्कीच सुवर्णा, काल रात्रीपासूनच ही सगळी रांग होती ती लागलेली पाहायला मिळते की मोठ्या संख्येने हे सर्व भाविक आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत दर्शनासाठी आणि ही अशा योग्य अशी रांग लावण्यात आलेली आहे, कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा देखील तेवढ्याच मोठ्या प्रमाणामध्ये बंदोबस्त आहे। आणि हेच बाबासाहेब आंबेडकरांचं स्मृतिस्थळ आहे आणि या ठिकाणी मोठा जे कार्यकर्ते आहेत ते सर्व जगभरातून आलेले पाहायला मिळत आहेत, कारण की कोरोनानंतरून हा पहिलाच महापरिवर्तन दिन आहे की तो मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातोय। बरेच अनुयायी आहेत ते कालपासूनच आले होते आणि त्यामुळे यावेळेस गर्दी ती पाहायला मिळते आणि त्याच्यामुळेच मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, राज्यपाल असतील आणि अनेक नेते असतील हे देखील काही वेळामध्ये या ठिकाणी दर्शनासाठी येणार आहे। त्यामुळे गेल्या अनेक 2 वर्षापासून ज्या पद्धतीने हा सगळा कार्यक्रम आहे तो करता आला नव्हता, मात्र यावेळेस मोठ्या उत्साहामध्येच हा जो कार्यक्रम आहे तो करताना पाहायला मिळतोय। गणेश, धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी। मराठ्यांची तळपती तलवार म्हणजे 24